पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. दिवसेंदिवस रिफायनरीला विरोध आणखीन तीव्र होतोय. बारसू, सोलगाव, पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झालेत. माती परीक्षण दडपशाही करून पूर्ण केल्यानं आता रिफायनरी रद्द होईपर्यंत थांबायचं नाही असा निर्धारच त्यांनी केलाय. बारसूच्या सड्यावर सरकारचं श्राद्ध घालून मुंडण करण्यात आलं. आता असंच आंदोलन पुन्हा एकदा करण्यात आलं. सोलगाव येथील ग्रामस्थ वसंत तरळ, परशुराम तेरवणकर, तुळशीराम गुरव, विकास गुरव आणि बाबू चव्हाण यांनी सरकारच्या विरोधात मुंडण केलंय. पाहुयात काय म्हणतायत ग्रामस्थ. सोलगाव बारसू ठिकाणी रिफायनरी जे चालू आहे ते रिफायनरी जेव्हापर्यंत रद्द होत नाही तेव्हापर्यंत हे आमचं मुंडन आंदोलन हे कायमस्वरूपी चालू राहणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.